एव्हरीवन, वेलकम बॅक टू लर्निंग बॉक्स बाय पुंटून किड्स. तर आज आपण शिकणार आहोत एक नवीन लेटर आणि आपण आपला नवीन लेटर नेहमी कुठून काढतो? आपल्या मॅजिक बॉक्समधून. तर आज पण आपण तेच करूया आणि आता आपण बघूया कुठला लेटर आपण आज शिकणार आहोत. तर आब्राकाडाब्रा आणि हा आला W. हा आहे अपर केस लेटर W आणि हा आहे लोअर केस लेटर W. आणि तुम्हाला लेटर Wचा साऊंड माहिती आहे? मी सांगते. लेटर Wचा साऊंड आहे व. काय आहे? व. तर मी आता तुम्हाला काहीतरी दाखवणार आहे. तुम्हाला माहिती आहे हे काय आहे? ह्याला ब्रश म्हणतात ना, पण आपण कशासाठी वापर करतो ह्याचा? वॉश करण्यासाठी, हो की नाही? तर आता जेव्हा पण आपल्याला व साऊंड ऐकू येणार तेव्हा आपण वॉश करण्याची ॲक्शन करणार. कुठली? वॉश करण्याची. तर आता आपण बघूया व साऊंडनी सुरू होणारे काही वर्ड्स. तर W सेज व. व ॲज इन वॉटरमेलन. तुम्हा सगळ्यांना वॉटरमेलन खायला आवडतं? मला तर खूप आवडतं. खूप ज्युसी फ्रूट आहे ना. तर W सेज व. व ॲज इन वॉटरमेलन. आपला नेक्स्ट वर्ड आहे W सेज व. व ॲज इन वॉलनट. आणि तुम्हाला माहिती आहे वॉलनटनी आपलं ब्रेन खूप स्ट्रॉंग होतं, आपली मेमरी पण खूप स्ट्रॉंग होते. तर आपल्याला हे नेहमी खायला पाहिजे. तर W सेज व. व ॲज इन वॉलनट. आपला नेक्स्ट वर्ड आहे W सेज व. व ॲज इन विंडमिल. तुम्ही बघितलं आहे कधी विंडमिल? आपल्याला मुंबईमध्ये नाही दिसत, आपल्याला नेहमी हे गावी दिसतं. आणि तुम्हाला माहिती आहे ह्याचा यूज आपण कशासाठी करतो? विंडमिलनी आपण इलेक्ट्रिसिटी बनवतो. तर W सेज व. व ॲज इन विंडमिल. तर आपला नेक्स्ट वर्ड आहे W सेज व. व ॲज इन वॉल. आणि आपला अजून एक वर्ड आहे W सेज व. व ॲज इन विंडो. तर तुम्हाला वॉल आणि विंडो आपल्या घरात दिसतात ना, हो ना? तर W सेज व. व ॲज इन वॉल अँड विंडो. तुम्ही सगळे ॲक्शन करताय ना माझ्याबरोबर? मला दिसतंय काही मुलं नाही करत आहे. तर जेव्हा पण तुम्ही वॉ साऊंड ऐकणार तेव्हा आपण वॉशची ॲक्शन करायची आहे. ओके. तर आता आपण आपला नेक्स्ट वर्ड बघूया. तर W सेज व. व ॲज इन वेल. आणि वेल माहिती आहे ना आपण कशासाठी वापरतो? आपण यातून पाणी काढतो. तर W सेज व. व ॲज इन वेल. तर आपला नेक्स्ट वर्ड आहे W सेज व. व ॲज इन वॉलरस. तुम्ही या ॲनिमलला बघितलं? हा इकडे नाही दिसत. हा ना पोलार बेअर बरोबर राहतो एकदम थंड्या ठिकाणी. तर W सेज व. व ॲज इन वॉलरस. आपला नेक्स्ट वर्ड आहे W सेज व. व ॲज इन वेल. आणि वेल माहिती आहे ना सर्वात मोठा ॲनिमल आहे आणि हा पाण्यात राहतो. तर W सेज व. व ॲज इन वेल. तर आपला नेक्स्ट वर्ड आहे W सेज व. व ॲज इन वेब. आणि वेबवर कोण राहतं? वेबवर स्पायडर राहतो ना. तर W सेज व. व ॲज इन वेब. तर आपला नेक्स्ट वर्ड आहे W सेज व. व ॲज इन विंड. तर हे होते आपले सगळे व साऊंडनी सुरू होणारे काही वर्ड्स. तर आता आपण या मॅजिक बॉक्सला बाजूला ठेवूया. आणि तुम्हाला माहिती आहे ना आता आपण काय करणार आहे? आपण करणार आहोत तुमची फेवरेट ॲक्टिव्हिटी. तर चला सगळे पटकन जाऊन किचनमधून एक स्टीलची प्लेट आणि क्ले नाही तर डो घेऊन या. मी वाट बघतेय, चला पटकन. तर आलात सगळे स्टीलची प्लेट आणि क्ले घेऊन. तर आता आपण ॲक्टिव्हिटीला सुरुवात करूया. तर या टाईम आपल्याला ना एकदम मोठा स्नेक बनवायचा आहे. तर आता आपण सगळीकडून ह्याला रोल करणार. आता आपण थोडं ह्याला मधून रोल करूया आणि थोडंसं अजून खालून रोल करूया. तर हा झाला आपला एक मोठा स्नेक. तर आता आपण ह्याला स्टिक करायला सुरुवात करूया. तर ही अशी थोडीशी स्लांट लाईन अशी खाली, मग इकडे आपण या क्लेला ब्रेक करायचं, मग खालूनच एक स्लांट लाईन परत वरती, मग इकडे आपण ह्याला परत ब्रेक करायचं आणि मग एक स्लांट लाईन अशी इकडून खाली, मग इकडे ब्रेक करायचं आणि थोडीशी स्लांट लाईन अशी ही वरती. आणि आता आपण इकडून ह्याला थोडं ब्रेक करूया. तर हा झाला आपला अपर केस लेटर W. आता आपण ह्याला ट्रेस करूया. तर सगळ्यांनी आपलं बोट घ्या आणि आता आपण सुरुवात करूया.
तर ही एक वरतून खाली थोडीशी स्लॅन्ट लाईन, मग परत एक खालून वरती स्लॅन्ट लाईन, मग परत एक स्लॅन्ट लाईन खाली आणि मग तिकडून एक स्लॅन्ट लाईन वरती. अजून एकदा ट्रेस करायचं. तर ही एक स्लॅन्ट लाईन थोडी खाली, मग तिकडून एक स्लॅन्ट लाईन वरती, मग तिकडूनच एक परत स्लॅन्ट लाईन खाली आणि मग एक स्लॅन्ट लाईन वरती. तर हा झाला आपला अपर केस लेटर W. आणि आता आपण बघूया लोअर केस लेटर W कसा बनवायचा ते. तर आता आपल्याला परत एक मोठा स्नेक बनवायचा आहे. आता आपण थोडं ह्याला खालून रोल करूया. मग आता आपण ह्याला थोडं सेंटरमधून रोल करूया. तर आता आपण लोअर केस लेटर W सुरुवात करूया. तर आता आपण हे असं स्टँडिंग लाईन थोडी घ्यायची, मग इकडून एक कर्व करायचं वरती. मग आता आपण इकडून ह्याला परत ब्रेक करायचं आणि मग इकडूनच एक कर्व लाईन परत खाली घ्यायची आणि मग एक स्ट्रेट लाईन वरती. आणि हा झाला, इकडून आपण थोडंसं ब्रेक करूया आणि हा झाला आपला लोअर केस लेटर W. आता आपण ह्याला ट्रेस करूया. तर चला आता आपण सुरुवात करूया. तर एक स्टँडिंग लाईन, मग खालून थोडंसं कर्व, मग एक परत स्टँडिंग लाईन, मग तिकडूनच कंटिन्यू करत एक स्टँडिंग लाईन खाली, एक कर्व आणि मग परत एक स्टँडिंग लाईन वरती. अजून एकदा ट्रेस करूया. तर ही एक स्टँडिंग लाईन खाली, मग खाली थोडंसं कर्व, मग परत वरती आणि इकडूनच एक स्टँडिंग लाईन खाली, थोडंसं कर्व आणि एक स्टँडिंग लाईन वरती. तर हा झाला आपला लोअर केस लेटर W. तर आता आपण ही ॲक्टिव्हिटी बाजूला ठेवूया. आणि आज आपण शिकलो लेटर W. आपण लेटर W मध्ये काय काय शिकलो? आपण शिकलो त्याचा साऊंड, ॲक्शन, वर्ड्स आणि पॅटर्न. थोडीशी रिव्हिजन करूया. तर हा आहे आपला अपर केस लेटर W, हा आहे लोअर केस लेटर W. आणि लेटर Wचा साऊंड काय असतं? सगळ्यांनी सांगा मला. करेक्ट, लेटर Wचा साऊंड असतं व. काय? व. आणि लेटर Wची ॲक्शन काय होती? आठवते काहीतरी? करेक्ट, वॉश करण्याची ॲक्शन होती. तर जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.